नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 मा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। मठकुडा तेट्यावर भीषण अपघात, दुचाकी स्वाराचा मृत्यू। युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले नगराध्यक्षपदी विराजमान आणि कणकवलीत उपनगराध्यक्ष पदासाठी दोन्ही पक्षांकडून दावे प्रतिदावे। आता पाहूया सविस्तर बातम्या। आंबेगाव शेतकरी मारहाण प्रकरणी संग्राम प्रभू गावकर यांनी गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे। आत्ताच आम्ही या फाले कुटुंबियांच्या घरी भेट दिली। अत्यंत दुर्दैवी अशा पद्धतीची घटना आहे। कालच्या 16 तारीखला हे फाले कुटुंबीय स्वतःची खरी म्हणजे त्यांची शेतजमीन नाही आहे किंवा शेती नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये दुसऱ्यांच्या जमिनी घेऊन ते कसतात आणि आपला उदरनिर्वाह त्याच्यावर आपल्या कुटुंबाचा ते करतायत। आणि हे करत असताना त्यांची आर्थिक परिस्थिती एकदम हलाखीची असताना, कुठल्याही पद्धतीचं त्यांना कसली मदत नसताना ते स्वतःच्या हिमतीवरती आपलं कुटुंब चालवत आहेत। आणि अशा परिस्थितीमध्ये ही जनावरं त्यांना पाळणं शक्य नसल्यामुळे त्यांनी ती जनावरं आपल्या पाहुण्याजवळ देण्यासाठी रस्त्याने चालवत नेत असताना कालच्या 16 तारीखला त्यांचे जे चिरंजीव आहेत त्यांना मारहाण झाली। इतकी अमानुष मारहाण झाली की त्यांचा मानसिक धक्का त्यांना एवढा मोठ्या प्रमाणावर बसला की त्याच्यामध्ये त्यांच्याकडून आत्महत्येसारखा प्रसंग त्या ठिकाणी उद्भवण्याची शक्यता निर्माण झाली। आणि ज्याने ही मारहाण केलेली आहे त्याला आज जर बघितलं आपण तर समाजामध्ये ते उजळ माथ्याने फिरताय। मात्र ही मारहाण ज्या कारणासाठी झाली ते कारणच एवढं तकलादू कारण आहे। आणि ते कारण जर बघितलं तर आपण जो आज त्या कुटुंबावरती प्रसंग निर्माण झालेला आहे, हा प्रसंग पाहता आम्ही शेतकरी संघटना, जी आमची संपूर्ण शेतकरी संघटना आहे, ही शेतकरी संघटना आज त्यांना भेट देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही आलो। आणि त्याच्यामध्ये त्यांच्याकडून माहिती घेतल्यावर एवढं म्हणजे संतापजनक ही घटना अशी आहे की आज तो माणूस अंथरुणामधून उठूही शकत नाही आहे। ओरोस हॉस्पिटलवरून त्याला घरी पाठवण्यात आलेला आहे। आताच मी संबंधित त्या हॉस्पिटलचे डीन आहेत त्यांच्याशी बोललो आणि संबंधित जे पीडित आहेत त्यांना लगेचच त्या ठिकाणी ऍडमिट करून घेण्यासाठी विनंती केलेली आहे। ही खऱ्या अर्थाने खूप मोठी पोलीस केस आहे की ज्याने यांना मारहाण केली आहे त्याच्यावरती सदोष मनुष्य वध करण्याचा प्रयत्न केला किंवा त्याला आत्महत्या करण्याचा प्रवृत्त केलं, म्हणून ह्या व्यक्तीवर गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे। कालांतराने अशा पद्धतीच्या घटना या जिल्ह्यामध्ये घडू नयेत म्हणून आम्ही सगळे शेतकरी वर्ग ह्या कुटुंबाच्या पाठीशी 100% उभे आहोत। भलेही आम्हाला त्याच्यासाठी काही भविष्यामध्ये जर आम्हाला कायद्याने न्याय नाही मिळाला तर कायदा हातात घेतल्याशिवाय आम्ही शेतकरी बंधू या ठिकाणी गप्प राहणार नाही। सगळे ह्या गावाच्या पाठीशी शेतकरी, अख्ख्या जिल्ह्यातला शेतकरी वर्ग त्यांच्या पाठीशी उभा आहे। बैल मारतो होतो त्यामुळे माझा मुलगा घरा होतो। आमका काय तो अकरे खूप झोपना, त्यावेळी आमचा मुलगा तरी पाहुण्याजवळ घरा होतो। मारून धावक लागलो, आमका जमन असं म्हणून आम्ही घेऊन जाय होतो। पोरगो माझो त्या पोरग्याक माझ्याकडे कोणी ते का रात्र तो मारल्याने तो बेसूद पडलो येऊन घरी। आता तो बेसूद असा आणि माझी मुला बाळाची बरडतो। माझी परिस्थिती काय पोचण्याची नाही असा, माझी सून फिटीची असा आणि माझी पोराही बघा कशी रडत होती। आमचा आंबेगावचा शेतकरी जानू फाले याला 16 तारीखला झालेला जो अमानुष मारहाण आहे, खरोखरच दुसऱ्या दिवशी त्याला डिस्चार्ज भेटला होता आणि डिस्चार्ज दिल्यानंतर त्याला घरी आम्ही आणलं होतं। परंतु सद्यस्थितीत आज जर पाहता जवळजवळ खरोखर तो अंथरुणाला खिळलेला आहे आणि त्याची उठण्याची सुद्धा परिस्थिती नाही। अशा प्रकारचा अमानुष मारहाण त्या व्यक्तीला ठिकाणी आमच्या शेतकऱ्याला झालेला आहे। खरोखरच हा निंदनीय असा प्रकार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घडलेला आहे, आंबोली अशा ठिकाणी। व त्याचं कुटुंब आज कायाकडे आम्हाला पाहिलं असेल तर खरोखर असे गरीब असं कुटुंब आहे ना, आपल्याला जे काय त्यांच्याजवळ जे काही बैल होते त्यांना खरोखरच या ठिकाणी पोचण्याजोगे नव्हते आणि तो बैल एक होता तो मारण्यासाठी त्यांना येत होता। त्यासाठी ते आंबोली या ठिकाणी आपल्या पाहुण्यांजवळ ते नेत होते। या ठिकाणी आज
आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष संग्राम प्रभू गावकर या ठिकाणी उपस्थित आहेत, तसेच त्यांचे सहकारी रुपेश पावसकरजी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खरोखर आम्ही या शेतकरी संघटनेचे खरोखर आम्ही या ठिकाणी आंबेगावच्या वतीने मी आभार मानतो. कारण की अजूनही कोणी एकही या ठिकाणी या शेतकऱ्याची विचारपूस करण्यासाठी अजूनही कोणी एक आलेला नाही आणि शेतकरी संघटनेच्या माध्यमातून ही लोक आले. खरोखर मी त्यांचे आभार मानतो. आमचं एवढंच असं म्हणणं आहे, जी काही व्यक्ती त्याने या व्यक्तीला मारहाण केलेली आहे त्याला कठोर शासन व्हावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे. जी आज आंबेगावमध्ये जी त्या दिवशी घटना झाली आहे, ते जानूफालीला जोरदार जी मारहाण झाली आहे आंबोली घाटामध्ये, त्याची आज प्रकृती पाहता गेल्यास अतिशय पूर्णपणे बिघडलेली आहे. तो अंथरुणाला खेळून आहे. त्याला जेव्हा 1:30 वाजता आम्ही सावंतवाडी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं, त्याच्यानंतर स्वतः पोलिसांनी त्याला ओरोसला घेऊन गेले आणि ओरोसमध्ये त्याला ऍडमिट केलं. पण मला वाटतं ह्या लोकांची पोच एवढी वाढली आहे, तो अक्षरशः त्यांनी फाशी घेण्याचा प्रयत्न केला, तो पूर्णपणे मानसिक तणावाखाली गेला, तरी पण त्या डॉक्टरांनी त्याला डिस्चार्ज कसा काय दिला? डिस्चार्ज दिला तो दिला. आज तो घरी एवढा अंथरुणाला खेळू नये, न जेवता न बोलता ह्या परिस्थितीत आहे. लहान लहान मुलं आहेत, आई बिचारी गरीब आहे, म्हातारी आहे, बायकोला फीड येते. त्याची कोणती बाहेर कमावण्याची आता सध्या परिस्थिती राहिली आहे. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, पोलिसांना पण सांगू इच्छितो की एखाद्या व्यक्तीवर जर गुन्हा झाला तर मारणाऱ्याला सोडून तुम्ही भलते चोराला सोडून संन्यासाला शिक्षा देता, त्याप्रमाणे तुम्ही हे केलंय. तुम्ही लक्षात ठेवा, हा शेतकरी शांत बसणार नाहीये. जर जानूफाल्याच्या जीवाचं बरं वाईट काही झालं असेल, पोलीस प्रशासन तुम्ही पण लक्षात ठेवा आणि संबंधित बजरंग दलवाल्याचे जेवढे कार्यकर्ते आहेत तुम्ही पण लक्षात ठेवा, एकाला पण सोडलं जाणार नाही. हा सर्वसामान्य शेतकरी जर पेटून उठला तर लक्षात ठेवा, ज्याप्रमाणे तो बैल शेतात बांधतो तसे तुम्हा बजरंग दलवाल्याला एका शेताला बांधून इथं ना नांगराला बांधून ती शेती केली जाईल, याची तुम्ही नोंद घ्यायची. आज जानूफाल्याची जीव अवस्था आहे ती मी म्हणतो त्या बजरंग दलवाल्यांची जेवढी आहे तेवढी प्रशासनाची पण आहे, कारण प्रशासनाने याच्यावर कोणतीही प्रकारची उचल घेतली नाहीये. आज आमच्या गावामध्ये इथे पहिल्यांदाच आपल्याला जे शेतीविषयक मार्गदर्शन करतात आणि शेतकरी संघटनेचे जे अधिकारी आहेत हे आम्हाला सपोर्ट द्यायला आले आहेत. मी म्हणतो त्यांचा सपोर्ट जेवढा महत्वाचा आहे तेवढा आमच्या गावाचा सपोर्ट आहे. आणि पंचक्रोशीतील गावातील सर्व लोकांनी मी आवाहन करतो की या सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय आणि हक्क मिळवून देण्यासाठी तुम्ही सर्वजण एकत्र या, आपण एकत्र राहू, एकत्र नांदू आणि आपली जी चटणी भाकरी आहे ना आपण सर्वांनी प्रेमाने खाऊ. मी तुम्हाला तुमच्याजवळ एक विनंती करतो, कोणत्याही राजकारणी लोकांना कोण कितीही मोठा पैसेवाला असू दे त्याला कृपया तुम्ही बळी जाऊ नका. शेतकऱ्याच्या मागे खंबीरपणे उभे राहा. शेतकऱ्याचं नेतृत्व हेच खरं शेतकऱ्याचं सोनं आहे, लक्षात ठेवा. आज कोणत्याही परिस्थितीत जो शेतकरी वारा पाऊस ऊन एखादं वादळ जरी आलं तरी आपल्या पाठीचा काना खंबीरपणे ठेवून तो शेतकरी सर्वांमागे उभा असतो, आपल्या कुटुंबाचं पोषण करतो. त्या शेतकऱ्याला तुम्ही विसरू नका. तुम्ही पण शेतकरी आहात, आम्ही पण शेतकरी, एवढं लक्षात ठेवा आणि जानूला न्याय देण्यासाठी तुम्ही सगळे एकत्र या. धन्यवाद. आज सावंतवाडीत नगराध्यक्षा युवराजनी श्रद्धाराजे भोसलेंनी नगर परिषद कर्मचाऱ्यांची भेट घेतली. पाहुयात.
सावंतवाडीकरांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी तत्पर असून सर्वांना सोबत घेऊन काम करणार असं प्रतिपादन नवनिर्वाचित नगराध्यक्षा युवराजनी श्रद्धाराजे भोसले यांनी व्यक्त केलं. पदभार स्वीकारल्यानंतर त्या बोलत होत्या. पाहूयात. सर्व पत्रकार बंधूंना माझा स्नेहपूर्वक नमस्कार. निवडणूकमध्ये आपली खूप मदत होती, त्याच्यासाठी आम्ही खूप खूप आभारी आहे. आमचे मेसेजेस दिवस रात आपण लोकांना पोचवला आहे आणि आमचा आज जे विजय झाला आहे ते आपल्यामुळे झाला आहे. सर्व सावंतवाडीचे लोकांना, नागरिकांना माझा आभार, कारण आज आम्ही जे सीटवर बसले आहे ते त्यांनी आम्हाला विजय करून आणला आहे. जनता बोलली आहे आज, आणि जनताला चांगला बदलाव पाहिजे. तर आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही सर्व नगरसेवक, नगरसेवका आणि दुसरे पार्टी, आता आम्ही युतीमध्ये काम करणार आहे. जेव्हा स्टेट गव्हर्नमेंट युतीमध्ये काम करत आहे, आम्ही तेच प्रमाणे काम करणार. आता आमचा ध्येय एकच आहे, सावंतवाडीला सुंदर करायचं आहे, सावंतवाडीला विकसित करायचं आहे आणि सावंतवाडीमध्ये जे पण विषय आहे त्यांना आम्हाला चांगल्या पद्धतीने एज्युकेटेड अप्रोच घेऊन सॉल्व करायचे आहे. भारतीय जनता पार्टीच्या नितेश राणेजीच्या आमच्यावर खूप त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट दिला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही खूप आभारी आहे. आमचे पूर्वजांनी सावंतवाडीसाठी खूप सुंदर काम केलं आहे आणि सावंतवाडीचे लोकांना माहिती आहे, मला बोलायची गरज नाही आहे, कारण आज त्यांना आम्हाला मत देऊन पुढे केलं आहे. तर सावंतवाडीची जनतांना माहिती आहे की आमच्या राजघराण्याने बापूसाहेब महाराज आहे, माझे आजोबा शिवराम सावंत भोसले आहे, पार्वती देवी आहे, माझे राजमाता सत्वशीला देवी आहे, राजेसाहेब, राणीसाहेब, युवराज नेहमीच आमचे पाठीशी असतील. आम्ही फक्त सावंतवाडीसाठी चांगलं काम करायला बघितलं आहे. आम्ही सावंतवाडीला खूप दिलं आहे आणि ते आम्ही परंपरा जोडून ठेवणार. आम्ही लोकसेवासाठी परत 35 वर्ष नंतर आज हे ऑफिसमध्ये आले आहे. फक्त एकच ध्येय आहे, सावंतवाडीला कसं आपण विकसित करणार आणि सर्वांना एकत्र घेऊन विकसित करणार. सावंतवाडी विकसित होणार, सावंतवाडीची जनतांना त्याचा फायदा होणार, फक्त चंद लोकांना नाही. सर्व सावंतवाडीकर पुढे जाणार आणि ते आमच्या मोठा विजन आहे. सावंतवाडीची महिला सेफ राहणार. कधी पण कोणी पण असं नाही म्हणणार की मला घरी जाताना डर लागत आहे, भय लागत आहे. आपण सावंतवाडीला टेक्नॉलॉजिकली AIच्या माध्यमातून आणि आपल्या संस्कृतीच्या माध्यमातून पुढे करूया. एज्युकेटेड अप्रोच जे मी म्हणत आहे, जे पण आम्ही करणार पुढे जाऊन, आज आम्ही प्रवास केला आहे, चांगले दिवस बघून केला आहे, CEOच्या माध्यमातून केला आहे, कारण 4 वर्ष त्यांनी हे पूर्ण ऑफिसच्या ध्यान ठेवलं आहे. तर त्यांना आमच्या साथमध्ये घेऊन आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला पुढे यायचं होतं. तर आज सर्व पार्टी, आम्ही काल सर्वांना फोन केलेला, सर्व 20 नगरसेवक सेविका सर्वांना फोन केलेला की आता एकच ध्येय आहे, एकच लक्ष आहे, सावंतवाडीसाठी काम करायचं आहे, बाकी सगळं विसरून जायचं आहे. आणि आम्हाला आशा आहे की आम्ही शांतीपणाने ते काम करू शकणार आणि त्यांचा सपोर्ट आमच्याकडे असणार. तुमच्या या विजयाचं श्रेय तुम्ही कोणाला द्या? माझ्या विजयाचं श्रेय खूप लोकांनी, हे माझा विजय आहे नाही, मी खरं सांगते. पहिला मला हे निवडणूक लढण्याची संधी दिली आहे ते भारतीय जनता पार्टीने दिली आहे. नरेंद्र मोदीजी आहे, देवेंद्र फडणवीसजी आहे, रवींद्र चव्हाणजी, नारायण राणेजी, नितेश राणेजी, राजेसाहेब, राणीसाहेब, युवराज नेहमीच माझे पाठीशी असते. आणि सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ता. आम्ही हे निवडणूक फक्त हे सर्व नगरसेवक, नगरसेविका मला घरी घरी घेऊन गेले आहे. आम्ही लोकांची भेट झाली आहे. तर ते भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ता, उमेदवार, त्यांचं काम आहे हे. आणि सर्वप्रथम सर्व मोठीची गोष्टी तर ते आहे की आज सावंतवाडीकर बोलले आहे, त्यांनी आम्हाला पुढे आणलं आहे आणि त्यांचा हे विश्वास आम्ही काम करून दाखवणार आहे. फक्त ते प्रवेश करताना खाली तुम्ही तुमच्या गुरुजनांना नतमस्तक झाला, काय वाटतं?
हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्टी आहे. खरं सांगू तर माझे पूर्वजांनी इतकी चांगलं काम केलं आहे आणि त्यांच्या काम बघून आम्ही जेव्हा हिस्ट्री सगळं वाचत असते की सावंतवाडीमध्ये कसं डेव्हलपमेंट झालं होतं, त्यांचं विजन काय होतं, त्यांचं विजन आमच्याप्रमाणे पण मोठं होतं आणि आज त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही पुढे जाणार आहे. आम्हाला खात्री आहे की ते आम्हाला गायडन्स देणार. ईश्वर आमच्यासोबत आहे आणि आम्ही चांगल्या पद्धतीने काम करणार. युवराजनी श्रद्धाराजे भोसले यांनी आज नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. यानंतर सर्वपक्षीय तसंच नागरिकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. पाहूयात. क्रिसमसची सुट्टी पडली असून जिल्ह्यात पर्यटकांचा ओघ वाढत आहे. पाहूयात. कोकणामध्ये आता ख्रिसमसची सुट्टी पडलेली आहे आणि त्यानिमित्त आपण बघतोय ती कणकवली रेल्वे स्थानकात आता जे आहेत ते पर्यटक येत आहेत. आपण ही कणकवलीची आता ही दुपारी जनशताब्दी एक्सप्रेस आलेली आहे. मोठ्या संख्येने आता कोकणामध्ये पर्यटक दाखल होत आहेत. सुट्टी असते क्रिसमसची, 31 डिसेंबर आहे आणि त्यानिमित्ताने हे पर्यटक आता कोकणामध्ये दाखल होत आहेत. कणकवली डेस्टिनेशनपासून जवळ असलेले आचरा बीच आहे, देवगड आहे, त्याच्याबद्दल तर मालवण आहे, या ठिकाणी सर्वजण जातात आणि त्यामुळे आनंद व्यक्त करत असतात. 31 डिसेंबरची सुट्टी पडते, 31 डिसेंबरची सुट्टी असते, शाळांना देखील सुट्टी असते आणि त्यामुळे आता आपण पाहिलं तर ह्या सर्व आता हे कोकणामध्ये पर्यटक येत आहेत आणि आनंद व्यक्त करत आहेत. समुद्र किनारे देखील आता मोठ्या संख्येने पर्यटकांची गर्दी पाहायला मिळेल. सर्वजण पर्यटक आनंद घेतील आणि तर व्यवसाय देखील मोठ्या प्रमाणात होईल. त्यामुळे आता सध्या बघितलं तर कोकणामध्ये पर्यटक हंगाम सुरू आहे आणि कोकण रेल्वेने विशेष गाड्या देखील या सोडण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे विशेष गाड्यांच्या नियोजनाच्या माध्यमातून आता सध्या कोकणात पर्यटक यायला सुरुवात झालेली आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. वेंगुर्ला तालुक्यातील मठ कुडाळ तिट्यावर 4 चाकी व दुचाकीत झालेल्या भीषण अपघातात गंभीर जखमी असलेल्या दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला आहे. वेंगुर्ला तालुक्यातील मठ कुडाळ तिट्यावर 4 चाकी व दुचाकीत झालेल्या भीषण अपघातात गंभीर जखमी झालेल्या दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला आहे. कुडाळ तालुक्यातील तेंडोली पुढकुंभवाडी येथील मूळ रहिवासी व सध्या कामानिमित्त वेंगुर्ले रामगाड येथे भाड्याने राहणारे मदन अच्युत मेस्त्री असं मयताचं नाव आहे. दरम्यान अपघातात मोटरसायकलचे डबल स्टँड पाठीत घुसून अतिरक्तस्रावानं मेस्त्री यांचा मृत्यू झाल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आलं आहे. याबाबत मयत मदन यांचे भाऊ गुरुनाथ मेस्त्री यांनी वेंगुर्ले पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून 4 चाकी चालक बांदा डेगवे येथील नागेश पांडुरंग दळवी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान अपघातानंतर बराच वेळ दुचाकीस्वार मेस्त्री हे घटनास्थळीच राहिले. दुचाकीचे स्टँड पाठीत घुसल्यानं ते कापल्याशिवाय मेस्त्री यांना रुग्णालयात दाखल करणं शक्य नव्हतं. यामुळे मेस्त्री यांचा जास्त रक्तस्राव झाला. यावेळी घटनास्थळी मड येथील मंदार कामात सुनील तेंडुलकर यांनी ग्राइंडरनं ते स्टँड कापून मेस्त्री यांना गाडीपासून वेगळं केलं. यानंतर त्यांना रुग्णवाहिकेनं वेंगुर्ला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मेस्त्री यांना मयत घोषित केलं. यावेळी घटनास्थळी मड येथील अनिल तेंडुलकर, किशोर पोद्दार, बसमीर नाईक, प्रशांत बोवलेकर, वेंगुर्ला येथील भूषण सारंग, हेमंत गावडे, गौरेश वांगणकर, शरद मेस्त्री यांच्यासहित उपस्थित ग्रामस्थांनी
मदतकर्त्यात सहभाग घेतला. या घटनेनंतर घटनास्थळी वेंगुर्ला पोलीस निरीक्षक निसर्ग उतारी, उपनिरीक्षक राठोड यांच्यासहित पोलीस नाईक स्वप्नील तांबे, दीपा मटकर, जयेश शर्मळकर, बंटी पालकर, मनोज कुरोळेकर व होमगार्ड यांनी दाखल होत वाहतूक सुरळीत करून पंचनामा केला. मेस्त्री यांचा मृतदेह तुळज येथे शवविच्छेदन करण्यात आला. यावेळी रुग्णालयात तसंच वेंगुर्ले पोलीस स्थानकात तेंडोली ग्रामस्थांनी गर्दी केली होती. मयत मदन मेस्त्री यांच्या पश्चात पत्नी व 1.5 ते 2 वर्षांची मुलगी असल्यानं मेस्त्री यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली. यावेळी पोलीस स्थानकात माजी सरपंच मंगेश प्रभू, अरुण राऊळ, नितीन सर्वेकर, आशिष खानोलकर, भाऊ पारकर, अच्युत पोतदार, रामचंद्र राऊळ, नाना प्रभू, प्रमोद खानोलकर, पराग प्रभू, शरद राऊळ यांच्यासहित तेंडोली ग्रामस्थ तसंच वेंगुर्ले नगरसेवक सुहास गौंडळकर, सुधीर पालियेकर, गौरी मराठे, ठाकरे सेनेचे संजय गावडे, भाजपचे बाळू प्रभू, हेमंत गावडे, भूषण आंगचेकर आदी उपस्थित होते. सावंतवाडी नगराध्यक्षपदाचा पदभार युवराजनी श्रद्धाराजे भोसले यांनी स्वीकारला. यावेळी भाजप आणि शिवसेनेसह विरोधी नगरसेवक उपस्थित होते. यावेळी पालिका प्रशासनाकडून त्यांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. पाहूयात. मी गेल्या 5 वर्षात काम केलं नगरपालिकेत. मग माझा अनुभव एक सांगते की नगरपालिकेचे सर्वच कर्मचारी, सर्व स्टाफ मला त्यांनी खूप खूप सहकार्य केलं. प्रत्येक कामात त्यांनी शब्द पडला न पडला लगेच त्यांनी झेललेला आणि प्रत्येक कामात त्यांनी सहकार्य करून मला खूप असं योगदान दिलेलं आहे. त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. असंच यापुढेही प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या. सर्वांचं मी प्रभाग क्रमांक 3 नगरसेवक त्याने स्वागत करतो. प्रशासनात मी पहिल्यांदा सुखद बोलतो. त्यानंतर माझी 3री टर्म सुरू होती. आम्ही राजूभाई भोसले किंवा ॲडव्होकेट परिमल नाईक यांच्यासोबत काउन्सिलमध्ये काम केलं. काउन्सिलमध्ये काम करत असताना प्रशासनाने आम्हाला भरघोस असं साथ दिली. परंतु आम्ही सर्व कामं करत असताना या नगरीचे किंवा आपले स्थानिक आमदार त्यांचं आम्हाला सहकार्य लाभतं आणि सुरुवातीच्या काळात जेवढं पाहिजे होतं तेवढं आम्हाला लाभलं नाही. मी अपेक्षा करतो की यावेळी त्यांनी तो जो स्थानिक आमदार नेते आहे तो आम्हाला द्यावा. सुदैवाने आमची 21 साली मुदत संपली. दुर्दैवाने 4 वर्ष हे प्रशासन काळात आम्ही कोणी नगरसेवक नव्हतो. परंतु त्याचवेळी भारतीय जनता पार्टी म्हणून अभिमान आहे की त्याचवेळी पालकमंत्री म्हणून आमचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब हे आमच्या सिंधुदुर्गाचे पालकमंत्री झाले. आणि पालकमंत्री असताना आम्ही जे नगरसेवक होतो किंवा आम्ही जे निवडणुकी होतो प्रभाग 8 मध्ये त्यांनी आम्हाला 2 कोटी म्हणजे 2 कोटीची कामं सुचवायला सांगितलं. स्थानिक आमदाराला त्यावेळी पण सुचवलेले होते. पण आम्हाला त्यांनी सांगितले तुम्ही प्रत्येक प्रभागात 25-25 लाखाचे कामं सुचवा. आणि त्याप्रमाणे आमचे सर्व नगरसेवक किंवा त्यावेळी होते त्यांनी कामं सुचवली. त्यामुळे आम्ही लोकांमध्ये राहिलो. दुसऱ्या टर्मला सुद्धा त्यांनी तसंच केलं. त्यावेळी सुद्धा आम्हाला 2-2 कोटीची कामं सुचवायला सांगितले. आणि त्यामुळे आम्ही सतत या 4 वर्षात लोकांच्या सेवेत राहिलो. आणि आत्ताच्या पालकमंत्र्यांनी अत्यंत नजीकच्या काळात आम्हाला त्यांनी सुद्धा चव्हाण साहेबांसारखा निधी आम्हाला भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही जे कामं सुचवायला सांगितली त्या कामाला प्राधान्य दिलं. त्या व्यतिरिक्त नगरपालिकेच्या प्रशासन सुद्धा काही कामं सुचवलेली असतील
पण हे काम जे पालकमंत्री असतात त्यांनी जो आम्हाला प्रोत्साहन दिला त्याबद्दल मी पालकमंत्र्यांचा पहिल्यांदा धन्यवाद देईन, ज्यामुळे आम्ही हे 4 वर्षात भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही काम करू शकलो आणि त्याचाच आज परिवार सर्वजण आलात. मी पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन करतो. 2016 मध्ये मी नगरसेवक म्हणून जेव्हा या नगरपालिकेमध्ये आलो तेव्हा मी विरोधी बाकावर बसलो होतो. त्यावेळी नारायण राणे साहेबांनी आम्हाला 7 नगरसेवक जेव्हा निवडून दिले आपल्या सावंतवाडीतील मतदारांनी, त्यामुळे त्यांच्यानी 50 लाखाचा निधी आम्हाला सर्वप्रथम इथे दिला होता आणि तो निधी आम्ही सावंतवाडी शहरामध्ये 8 प्रभाग होते. 8 प्रभागामध्ये आम्ही व्यवस्थितरित्या काम केलं आणि त्यामुळे लोकांमध्ये आमचं चांगलं मतामध्ये आमची तेव्हा हे झाली की हे नगरसेवक काम करताय. त्यानंतर 3 वर्षानंतर आमचा नगराध्यक्ष बसला पोटनिवडणुकीमध्ये, तेव्हा चव्हाण साहेबांनी आमच्या नगरपालिकेला बऱ्यापैकी सहकार्य केलं पालकमंत्री असताना आणि त्यानंतर करोनाच्या काळामध्ये आमच्या सर्व सहकार्यांनी चांगलं काम केलं. तसेच जेव्हा जेव्हा माझ्या प्रभागातील जी कामं मी नगरपालिकेमध्ये घेऊन आलो त्या स्टाफने मला एवढं सहकार्य चांगलं केलं, त्यामुळे आज मला लोकांमधून चांगलं मतदान झालं आणि मी चांगल्या प्रकारे निवडून आलो. तसेच मी या सर्व स्टाफना सांगेन असं सहकार्य आम्हाला द्या. 5 वर्षामध्ये सावंतवाडी शहरातील आपण चांगलं शहर आणि चांगलं विकसित शहर असं करूया. आम्ही तुम्हाला पत्रकाराच्या माध्यमातून मी सावंतवाडी शहरातील लोकांना सांगू इच्छितो की प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब तसेच आमचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि आमचे खासदार नारायण राणे साहेब यांच्या माध्यमातून चांगल्यात चांगला निधी आम्ही सावंतवाडी शहरातून आणण्याचा प्रयत्न करू आणि सावंतवाडी शहराचं चांगल्या प्रकारे असं विकसित शहर असं करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. भारतीय जनता पार्टीतर्फे मी तुम्हाला हेच सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. येत्या काळात एक तरुण नगरसेवक म्हणून मला संधी लोकांनी दिलेली आहे आणि याआधी मी नगरपालिकेत यायचो त्यावेळी मी फक्त सामाजिक कार्यकर्ता म्हणून किंवा एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून यायचो, पण याआधी नगरपालिकेच्या पूर्ण प्रशासनाने मला जवळजवळ ह्या पदावर बसवण्यासाठी जेवढे सहकार्य केलं तेवढं सहकार्य त्यांच्याकडून यापुढेही लागेल असं मी आशा बाळगतो. आणि आमच्या पक्षाचे सर्व मार्गदर्शक नगरसेवक जे 2 टर्म 3 टर्म ज्यांनी काम केलंय, जे माजी नगरसेवक आहेत, मला अपेक्षा आहे की येत्या काळात आम्हाला सर्व म्हणजे जे फर्स्ट टर्म जे निवडून आले त्यांना सगळ्यांना तुम्ही चांगलं शिक्षण, या नगरसेवक पदाचा वापर, या नगरसेवक पदाचा वापर लोकांसाठी कसा करता येईल आणि याचा वापर जास्तीत जास्त तळागाळातील लोकांना फायदा कसा होईल याचं तुम्ही आम्हाला मार्गदर्शन कराल आणि प्रशासनही आम्हाला याबाबत जास्तीत जास्त मार्गदर्शन करेल मी आशा बाळगतो. आणि लोकांच्या आमच्याकडून खूप अपेक्षा आहेत, नवीन पिढी म्हणून आणि युवकांकडून जास्ती अपेक्षा आहेत आमच्याकडून आणि त्या अपेक्षा पूर्ती करण्याचं काम आम्ही नगरपालिकेतून करू आणि हे आश्वासन देऊन तुम्हाला मी भाषण संपवतो. मी मोहिनी मडगावकर, वैश्यवाडा, सावंतवाडीतून प्रभाग 3 मधून निवडून आलेली आहे. नगरपालिकेत आता काम करायची, लोकांसाठी काम करायची खूप इच्छा आहे आणि मनापासून लोकांसाठी काम करणार. मतदारांनी जे मला निवडून दिलंय त्यांना पण त्यांनी माझ्याकडे ज्या अपेक्षा ठेवल्या त्या मी पूर्ण करणार. हे आज तुमच्या समक्ष मी हमी देते. आज मुख्याधिकारी साहेबांनी मला माझं मनोबल व्यक्त करण्याची इथे संधी उपलब्ध करून दिलेली आहे. मी 1993 साली या नगर परिषदेमध्ये रुजू झाले आणि तेव्हापासून आजपर्यंत जवळजवळ 6 टर्म सोबत मी काम केलेलं आहे. सभा कामकाज मी बघते आणि नगरसेवकांसोबत काम करताना त्याच्या पुढे 2021 नंतर 2025 पर्यंत प्रशासक कारभार कसा असतो याचाही अनुभव आम्ही घेतलेला आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगावंसं वाटतं की आपण जेव्हा हा नगर परिषदेचे कारभार चालवतो तेव्हा नगर परिषदेची लोकप्रतिनिधी आणि सर्व अधिकारी ही एका रथाची 2 चाकं आहेत आणि जो आपला ऍक्ट आहे म्युनिसिपल ऍक्ट हा या रथाचा सारथी आहे असं मला वाटतं. तर या ठिकाणी मी एवढंच माझं मत व्यक्त करेन की आपण हा रथ, या रथाची 2 चाकं आपल्या सारथी सोबत आपल्याला
धडाडी मुख्याधिकारी लाभलेले आहेत, जे कायद्याच्या चौकटीत बसून सर्व कामकाज पार पाडणार आहेत. त्याच्याबरोबर फार अनुभवी स्टाफ मॅडम आपल्याला मिळालेला आहे. आमचा अनुभव, तुमचं विजन, दोघं एकत्र मिळून आपण काम करूया आणि हा रथ पुढे नेऊया असं मी सगळ्यांना विनंती करते. आणि सावंतवाडी नगर परिषदेची स्थापना साधारण 1878 साली झाली आहे आणि त्या दिवसापासून हे सभागृह आणि प्रशासनाने सोबत काम करून सर्वसामान्य सावंतवाडीकरांसाठी जे धोरणं आखली ती त्याचाच परिणाम म्हणजे आपण पाहतो की आज आपली स्वच्छ आणि सुंदर सावंतवाडी आपण पाहतोय. मला आपणास एवढं सांगायचंय की प्रशासकीय अधिकारी म्हणून मी आमच्या स्टाफ बद्दल तुम्हाला काही गोष्टी सांगेन की आमचा जो अधिकारी कर्मचारी वर्ग आहे ते सर्वजण अत्यंत शांत, अभ्यासू आणि लोकांचं काम कसं करता येईल त्या बाबतीत ते नेहमीच प्रयत्न करतात. म्हणजे तुम्ही नक्कीच म्हणजे आमचा परमनंट स्टाफ असू दे किंवा आमचा कंत्राटी कर्मचारी असू दे, हे सर्वजण अभ्यासू आणि त्यांचं काम करण्याची वृत्ती अतिशय प्रामाणिक आहे. आणि मला एक गोष्ट आणखी आपल्याला सांगायची आहे की या सभागृहात नेहमीच धोरणं आखताना कायम वैचारिक गोष्टींवर कायम चर्चा झालेल्या आहेत. राजू बेग साहेबांकडून पण मी काही गोष्टी ऐकलेल्या आहेत ते जेव्हा यायचे नगरपालिकेत की सर्वसामान्यांना सावंतवाडीकरांसाठी जी धोरणं आखली जायची त्यावेळेस कायमच वैचारिक चर्चा व्हायच्या आणि त्या चर्चेमधून चांगलं धोरण निर्मिती व्हायची. तरी प्रशासन आणि पदाधिकारी यांचा उत्तम मेळ साधून आपण सावंतवाडीला जिल्ह्यात, राज्यात आणि देशात प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू असा मी विश्वास व्यक्त करतो. आणि काल संध्याकाळी मला दुपारी कलेक्टर ऑफिसला जावं लागलं. आपल्याच कामासाठी आम्ही गेलेलो, गॅजेट पब्लिकेशनसाठी गेलेलो. 1-2 दिवसांमध्ये गॅजेट पब्लिश होईल. त्यानंतर मला यायला थोडा उशीर झाला. नंतर माझा युवराजांनी माझं बोलणं झालं आणि त्यांनी असा कार्यक्रम करण्याची संकल्पना मनोदय आमच्या पुढे व्यक्त केला. ते करत असताना माझ्या पुढच्या प्रश्नाची काही वाट न पाहता त्यांनी सांगितले की साहेब तुम्ही चिंता करू नका, आम्ही सगळ्याच नगरसेवकांना बोलवणार. तेव्हा त्याच्या वेगळ्या कारभाराची पायवाट आम्हाला लक्षात आली आणि आम्ही तात्काळ त्याला संमती देऊन संध्याकाळी सर्व कर्मचाऱ्यांना बोलून आजच्या या कार्यक्रमाचं आम्ही त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. सर्वप्रथम नगरपालिका प्रशासनाचा प्रमुख आणि शासनाचा प्रतिनिधी म्हणून नगराध्यक्ष मॅडम, नवनिर्वाचित सर्वच्या सर्व 20 नगरसेवक यांचं मी अभिनंदन करतो आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आज आम्ही सर्व नगरसेवक, नगरसेविका आणि नगरपालिका ऑफिसमध्ये प्रवेश केला आहे. एक चांगला दिवस आहे, गणपती बाप्पाचा दिवस आहे. आम्ही श्रीदेव पाटेकर, श्रीदेव उकरलकरचा आशीर्वाद घेऊन, CEO साहेबच्या मार्गदर्शन घेऊन आम्ही प्रवेश केला आहे. आणि आम्हाला फक्त पहिल्यांदा आणि सर्वप्रथम सावंतवाडीचे सर्व लोकांना धन्यवाद म्हणायचे आहे, कारण त्यांनी आम्हाला भरभरून मत देऊन विजयी केला आहे. हे विजय आमच्या नसून ते सर्व सावंतवाडीकरांचे आहे, ज्यांना सावंतवाडीमध्ये चांगलं बदलाव पाहिजे. आम्ही अगोदर पण म्हटलं होतं, आता आम्ही आमचे शब्द देते की आम्ही सावंतवाडीला सुंदर करणार, विकसित करणार, एक चांगलं प्रमाणे काम करणार. आमची संस्कृती आणि आमचं काम आमच्यासाठी बोलणार. आणि आपण लोकांनी मला आणि मीडियाने मला दरवेळी विचारलं होतं की पहिलं काम आपण काय करणार. तर आमचं पहिलं काम ते असणार की आम्ही सर्व टीम आमचे नगरपालिकाच्या स्टाफसोबत, फॅमिलीसोबत बसून त्यांची समस्या आम्ही समजणार आणि ते सोडायची पहिला प्रयत्न करणार. कारण आम्ही सर्व खुश राहणार तर सावंतवाडी खुश राहणार. आणि पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही सर्व तेच काम करूया की सावंतवाडीला चांगल्या पद्धतीने ग्लोबल मॅपवर कसं लावूया. सगळं काम आम्ही सिस्टमॅटिकली करणार, एक एज्युकेटेड अप्रोच घेऊन करणार. टाईम लागणार पण जे पण करणार चांगल्या प्रमाणे करणार.
तर आपले आशीर्वाद आमच्यासोबत राहू दे. कणकवली नगरपंचायत निवडणुकीत शहर विकास आघाडीच्या माध्यमातून विजय मिळवलेले नूतन नगराध्यक्ष संदेश पारकर यांचा कुडाळमध्ये जंगी सत्कार करण्यात आला आहे. तुमच्या प्रेमामुळे मला कणकवली शहरामध्ये नगराध्यक्षपद हे त्या ठिकाणी मिळालेलं आहे. तुमच्या आशीर्वादामुळे मिळालेलं आहे. आणि ती जी काही जबाबदारी आहे ती जबाबदारी एक जनतेचा विश्वस्त म्हणून त्या ठिकाणी मी पूर्ण करेन आणि त्या शहराला एका विकासाकडे नेण्याचा मी प्रयत्न माझ्या पद्धतीने त्या ठिकाणी करेन. खरं तर या सगळ्या राजकीय परिस्थितीवर भाष्य करताय. खरं तर नेमकं काय बोलावं हा प्रश्न माझ्यासमोर. कारण एखादं नाटक चालू असताना वेगवेगळ्या व्यक्तींना पाठ दिला जातो आणि तो पाठ प्रत्येकाला निभावावा लागतो. म्हणजे कोण नायकाच्या रूपामध्ये असतो, कोण खलनायकाच्या रूपामध्ये असतो, पण तो शेवटी माणूस असतो. पण त्याला तो जो काय अभिनय, हा अभिनय त्याला त्या नाटकापुरतं त्या ठिकाणी करावा लागतो. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या स्थितीवरनं मी आज जातो, ज्या राजकीय परिस्थितीवरनं मी जातो, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी मी सामोरं गेलो, काय त्या ठिकाणी मला ब्लेसिंग, लोकांचे आशीर्वाद मिळाले आणि त्या ठिकाणी यश मिळालं. पण हे जरी सगळं सत्य असतं तरी ज्या आपल्याला राजकीय ज्या स्पर्धा आहे, आपल्या समोर जे आव्हान आहे, या आव्हानाला जर आपल्याला त्या ठिकाणी सामोरं जायचं असेल तर स्वतःचं जनतेचं अस्तित्व आपल्याला राखायला पाहिजे. आपण लोकांमध्ये त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. जनचळवळीमध्ये, लोकांच्या प्रश्नांमध्ये, अडचणीमध्ये जर आपण त्या ठिकाणी सातत्यानं राहिलो तर जनतेचा जो एक विश्वास आहे हा नेतृत्वाच्या बद्दल त्या ठिकाणी निर्माण होतो. आणि मग त्या विश्वासावर, त्या आशीर्वादावर आपल्याला अनेक संध्या तर त्या ठिकाणी मिळू शकतात. राजकारणामध्ये मी गेली 30-35 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा अधिकचा काळ या क्षेत्रामध्ये आहे. अनेक सत्ता संघर्ष मी पाहिले, अनेक राजकारणामध्ये चढ उतार पाहिले, यश अपयश पाहिलं. आणि या प्रत्येक सिंधुदुर्गातल्या राजकीय घटनांचा, या सगळ्या घटनांचा एक साक्षीदार. सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीत धनशक्तीचा वापर मोठ्या प्रमाणात झाला. कुणी कितीही नाकारलं तरी वास्तव लपून राहिलं नाही. भाजप आणि शिवसेना या सत्ताधारी पक्षांनी अक्षरशः पैशांचा पाऊस पाडला असं बोललं जात आहे.
मात्र एवढं असूनही काँग्रेसनं ठाकरे शिवसेनेचे प्रत्येकी एक नगरसेवक विजयी झालेत. त्यामुळे सावंतवाडीकरांची साथ जनशक्तीलाच असल्याचं यातून स्पष्ट झालंय. पाहुयात त्या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट. 20,000 मतदार असणाऱ्या सावंतवाडी नगर परिषदेची यंदाची निवडणूक फाव खाऊन गेली. भाजपकडून मतदारांना पैशांचं वाटप होत असल्याचा आरोप त्यांचा मित्रपक्ष शिवसेनेकडूनच केला गेला. हा आरोप कुण्या नवख्यानं नव्हे तर दस्तूर खुद्द माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे यांच्यासारख्या बड्या नेत्यांनी केलाय. भाजपचे पैसे घेऊन मतदान शिवसेनेला करा असं आवाहनही त्यांनी केलं होतं. हे बघा, अशा तऱ्हेचे पैशाचं वाटप झाल्यानंतर निवडणुकीचं चित्र काय आहे हे फारसं कोण सांगू शकणार नाही. परंतु जर खऱ्या अर्थाने विकास आणि भूमिका, शांतता याचा विचार केला तर आमच्याच पक्षाचे सर्व सीट निवडून यायला पाहिजे होत्या. पूर्वीसुद्धा मी एकदा 17च्या 17 सीट निवडून आणलेल्या होत्या. परंतु त्यावेळेला असं पैशाचा वापर करणारे कोण पार्टी समोर नव्हती आणि आम्ही तर कधी असा वापर केलेला नव्हता. त्याच्यामुळे आताचं चित्र हे शेवटी जनतेने ठरवलं पाहिजे. जनता ही सर्वोच्च असते लोकशाहीमध्ये. जनतेने एकदा ठरवलं की कितीही पैशाचं वाटप केलं तरी आम्ही ज्यांनी विकास केलेला आहे ह्या शहराचा त्यालाच मतदान करणार, तर मग सगळी मतं माझ्याच पॅनला, आमच्या शिवसेनेच्या पॅनलला मिळू शकतात असं मला वाटतं. याबाबत भाजप नेते पालकमंत्री नितेश राणेंना विचारलं असता याचे पुरावे पोलिसांना द्यावे, राज्य निवडणूक आयोगाकडे द्यायला पाहिजे, पोलिसांना त्यांचं वक्तव्य तपासायला सांगेन असं विधान केलं होतं. म्हणजे केसरकर साहेब बोलतायत काय कोण पैसे वाटताय? चुकीची बाब आहे. असे काय त्यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी पोलिसांनी द्यावा, राज्य निवडणूक आयोगाकडे दिलं पाहिजे. म्हणजे स्वतः एक माजी मंत्री आपले स्थानिक आमदार स्वीकारतात ते पैसे वाटतायत, हे अतिशय गंभीर बाब आहे. मी पोलिसांना त्यांचं वक्तव्य तपासायला सांगितलं. हे जरी खरं असलं तरी वस्तुस्थिती पाहता भाजपच्या या वाटपाला शिवसेनेनंही वाटपातूनच उत्तर दिलं हे देखील तेवढंच सत्य आहे. कोट्यवधींचा पाऊस या निमित्तानं शहरात पडला. सामान्य नागरिकांनी देखील यावेळी थोडी वेगळी परिस्थिती होती असं बोलूनही दाखवलंय. त्यावेळेला थोडीशी वेगळी परिस्थिती निर्माण केलेली आहे कुणी उमेदवारांनी, त्यामुळं अंदाज बांधणं थोडं कठीण जातं. निश्चित ही वेगळी परिस्थिती म्हणजे मला जाणून घ्यायला आवडेल. तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सगळं जाणताय. पण तुम्हाला आणि मला जे दिसलं ते निवडणूक आयोगाला का दिसत नाही? काय आता तो तेवढ्याबद्दलचं काय सांगता येत नाही. पण कारण हे दिसायला पाहिजेत आणि ही आताची जी नवीन एक पॅटर्न ठरतो तो चुकीचा वाटतो असं एक जाणकार मतदार म्हणून मला वाटतं. निश्चित तुम्ही अनेक निवडणुका आजवर म्हणजे मतदान केलं असेल, निवडणुका बघितल्या असतील. ती जी तुम्ही परिस्थिती म्हणताय ती मलाही दिसली आहे, तुम्हालाही दिसली आहे. पण ही परिस्थिती खरंच आहे असं मानायचं का? कारण काही जण म्हणजे आयोग म्हणा किंवा काही जण म्हणतात की ही परिस्थिती नव्हतीच किंवा त्यांना ते दिसलं नाही. जे तुम्हाला दिसलं म्हणजे मला दिसलं, जे इथल्या बाकीच्या मतदारांना दिसलं ते त्यांना दिसलेलं नाही. त्याच्यामुळे आत्तापर्यंतच्या सगळ्या निवडणुका असतील किंवा हे असेल, कारण तुम्ही स्वतःहून त्याबद्दल व्यक्त झाला त्यामुळे त्याबद्दल ह्या गोष्टी काय असतात, ह्या गोष्टी अंधारात घडत असतात, उजेडात येण्यासारख्या गोष्टी नाही. आणि ह्या उजेडात आल्या तर त्यात निवडणूक आयोग दखल घेईल ना. ह्या सगळ्या म्हणजे गुपचूप गोष्टी घडत असतात, त्यामुळे बाहेर यायला थोडा वेळ लागतो. यातच आता काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. घरी पैसे घेऊन आलेले कार्यकर्ते बूथवर पैसे वाटप होतंय म्हणून सेना आणि भाजपात झालेलं भांडण यात दिसतंय. पैसे घेऊन तुमका लाज वाटू हवी, सत्य तसा तुम्ही आणि आमचा मत तुमचा, पण हायता नाही करायचा आणि सांगायचा तुमच्या कोण असत त्यांका पोलिसांका बोलव काय इकडे हे मात्र या धनशक्तीच्या लाटेतही विरोधी गटाचे 2 नगरसेवक विजयी झाले.
बिना पैशांचं मतदान केलं त्याबद्दल मतदारांचे आभार ठाकरे शिवसेनेचे नगरसेवक देवा टेमकर यांनी मानले. जसं बोललेलो लोकांनी चांगल्या याला मतदान केलं, जी अराजकता माजवलेली होती त्यांनी त्यांना मतदान केलं नाही, बिना पैशाचं मला मतदान केलं. हे भरपूर मी मतदारांचे खूप आभार आहे की एवढे मला हे दिलं की निवडून आणलं. हे मतदारांचे खूपच मी आभार आहे. तर लोकांनी धनशक्तीला लाथ मारत काँग्रेसला संधी दिल्याचं विधान नगरसेवक तौकीर शेख यांनी केलंय. आज जो हा विजय झालाय हा काँग्रेस पक्षाचा हा विजय आहे, परत माझ्या मतदारांचा विजय आहे. आणि आजपासून आम्ही काँग्रेस पक्षासाठी काँग्रेस पक्षाचा खातं ओपन केलेलं आहे. ह्याच्या पुढची निवडणूक स्वतः आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून स्वतः आम्ही लढणार. जिल्हा परिषद पंचायत समिती ह्याच्या पुढे काँग्रेसचेच उमेदवार निवडून येणार. निश्चितच आज अनेक पक्षांचे उमेदवार तुमच्या होते, मोठी शक्ती होती. आज तुम्हाला इथल्या लोकांनी निवडून दिलाय, त्याबद्दल काय सांगा? त्याबद्दल मी लोकांना एकच सांगतो की हे जे माझे मतदार होते बरोबर, हे धनशक्तीला कंटाळून त्यांना आज एक असं म्हणजे काम पाहिजे बरोबर, ते काम आपल्याला मिळायला पाहिजे. जे नगरसेवक होते माझ्या आधीचे त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारचे इकडे कामं झालेली नाही आहे, त्याच्यामुळे आता आम्ही त्यांची कामं पूर्ण करणार. आणि आमच्या ह्या मतदाराने धनशक्तीला कंटाळून धनशक्तीला लाथ मारून आज काँग्रेस पक्ष निवडून आणलेला आहे. एकंदरीतच सावंतवाडीत पैशांचा पाऊस पडला हे नाकारून चालणार नाही. एका मताला 10,000 तर काही ठिकाणी 25,000चा आकडा होता. हे आता मतदार राजाच बोलून दाखवतोय. ऑन रेकॉर्ड बोलण्यास मात्र तो कचरतोय. तर दुसरीकडे वाटप करणारे पक्षाचे काही कार्यकर्ते हे उच्च शिक्षित सधन लोकांनीही मतांचे पैसे मागून घेतल्याचं बोलताय. चौकात नाक्यावर हीच चर्चा सध्या रंगतीये. त्यामुळे या निवडणुकीत पैशांचा पाऊस पडला, खिसे गरम झालेत हे स्पष्टच होतंय. काहींनी तर दरवर्षी अशा निवडणुका होत म्हणून साकडं घातलंय. परंतु धनशक्तीला नाकारत मतदारांनी मतदान केलं. एवढंच नव्हे तर धनशक्तीला नाकारताना मतदान यंत्रांवर उपस्थित होणाऱ्या शंकाही पुसून टाकल्या. निवडणूक आयोगाला एक प्रकारे ही क्लीन चिटच दिली गेली आहे. सरते शेवटी एवढंच की सावंतवाडीकरांनी धनशक्तीपेक्षा जनशक्तीच भारी हे दाखवून दिलंय. विनायक गावस, कोकण साद लाईव्ह, सावंतवाडी. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मठ कुडाळ तिट्यावर भीषण अपघात, दुचाकी स्वाराचा मृत्यू. युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले नगराध्यक्षपदी विराजमान. आणि कणकवलीत उपनगराध्यक्ष पदासाठी दोन्ही पक्षांकडून दावे प्रतिदावे. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. धन्यवाद.